कसा माहिती आहे का सर, आमचं ॲडमिशन LLB 3 इयरचं आणि LLB प्री लॉ LLB 1st इयरचं ॲडमिशन मार्च एंडिंगच्या पर्यंत झालेलं आहे आणि आमच्या फर्स्ट सेमिस्टरच्या एक्झाम या ऑनलाईन पद्धतीनं मेच्या एंडिंगला झालेल्या आहेत आणि रिझल्ट जूनच्या अंतिम हे आठवड्यामध्ये लागलेला आहे आणि आता जुलैचा 1st वीक चालू आहे आणि आता एक्झामचे फॉर्म सुटलेले आहेत. तर आमचं असं विद्यापीठाकडे मागणी आमची की सोलापूर आणि कोल्हापूर युनिव्हर्सिटी यांनी एक्झाम MCQ टाईपने घेतलेले आहेत आणि हायकोर्टाचा पण असा निर्णय आहे की सर्व विद्यापीठाच्या एक्झाम ह्या एक समान पद्धतीने झालेल्या पाहिजेत. पण आपलं विद्यापीठ हे कोणत्याही एक पद्धतीने घेताना दिसत नाही आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे. त्यामुळे आज आम्ही इथं आंदोलन करून कुलगुरूंना घेराव घालून या उपकेंद्रामध्ये आम्ही यांना निवेदन दिले. याच्या पुढे जर अशा पद्धतीने जर एक्झाम डिस्क्रिप्टिव्ह जर झाली तर आम्ही आंदोलन करू तीव्र. आमचं आज आंदोलन करण्यासाठी येण्याचं कारण एवढंच आहे की आमचं पहिलं सेमिस्टर जे झालं ते मागच्या महिन्यात आमचा त्याचा रिझल्ट 27 तारखेला लागलेला आहे त्या आणि या महिन्याच्या 5 तारखेला दुसऱ्या सेमिस्टरसाठीचे फॉर्म सुटलेत आमचे. असा युनिव्हर्सिटीचं असं हे असतं की एक सेमिस्टर झाल्यानंतर नंतर 3 महिन्याचा काळ म्हणजे 90 दिवसांचा काळ असतो दुसऱ्या सेमिस्टरचा शिक्षणासाठीचा. त्यांनी तो न पूर्ण न करता आमच्या दुसऱ्या सेमिस्टरचे फॉर्म सोडलेले आहेत आणि आत्ता ह्या महिन्याच्या शेवटला किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात आमच्या दुसऱ्या सेमचं एक्झाम घेणार आहेत. तरी आम्हाला ह्याचा विरोध आहे. आमचं एक सेमिस्टर म्हणजे शिकवण्याचा एक कार्यकाल पूर्ण करून आमचे एक्झाम घेतले जावेत किंवा आमचं एक्झाम MCQ टाईप घेतले जावेत एवढी आमची मागणी आहे. काय केलं आज? काय केलं आज? आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी येऊन इथं कुलगुरूंना आवेदन देऊन इथं ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि त्यांना आमच्या सगळ्या मागण्या स्पष्टपणे सांगितलेल्या आहेत. तरी त्यांनी आता आमचं सगळं जे मागण्या आहेत आमच्या त्या कुलगुरूंपर्यंत विद्यापीठापर्यंत पोहोचवाव्या एवढी आमची विनंती आहे. आणि ह्या मागण्यांचा आमचा विचार जर केला नाही तर इथून पुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथं युनिव्हर्सिटीमध्ये केलं जाईल विद्यार्थ्यांतर्फे.